पॉलिमर्स लेसन आपण संपवला आणि आता आम्ही आजपासून सुरू करते जो आपला इनकम्प्लीट लेसन राहिलेला आहे पी ब्लॉक एलिमेंट्स 12 स्टँडर्डचा पी ब्लॉक एलिमेंट्स कंटिन्युएशन साठी डायरेक्टली आय विल स्टार्ट विथ ग्रुप नंबर 16 देन ग्रुप नंबर 17 ग्रुप नंबर 18 द प्रॉपर्टीज पीरियॉडिक ट्रेंड्स ऑफ ग्रुप नंबर 16 17 अँड 18 आय विल टेक देम ऍट अ टाइम बिकॉज फॉर कंपॅरिझन इट विल बी बेटर Now the lesson number, I think lesson number 4 from 12th standard because already we have studied halogen derivatives of alkane, then we have studied P block elements, halogen derivatives, then D and A block elements, then ionic equilibrium and now I will start with P block element, 4th lesson from 12th standard. Now for group number 16, as we know, the members of group number 16 are oxygen, sulfur, selenium, tellurium and polonium. These are the members from group number 16. Members from group number 17 are, group number 17 members are fluorine, chlorine, bromine, iodine and acetyl. And members from group number 18 are helium, then neon, argon, krypton, xenon and radon. The last members which are man-made, they are not included here because all that members, their size, their chemistry is not very much studied as they are short-lived and they are radioactive elements. Now, from group number 16, these members from oxygen to polonium, we have to study about all periodic trends, means normal atomic and ionic radii, electronegativity values, electron gain enthalpy values, metallic non-metallic characters and so on. Now here oxygen atomic number is 8, fluorine atomic number is 9, neon atomic number is 10. Helium is written separately because it is the only one noble gas which is present in period number 1st. So separate hai, tara tasaach rahu dyat. Now as we have studied from S block elements, starting with S block elements, we have studied about lithium, beryllium, boron, carbon, nitrogen. These five members, they are second row elements, they are smaller members, they are the elements with absence of vacant D shell and because of that they behave anomalously, they behave abnormally, they show different properties than the successive members of the family. Same like that, oxygen and fluorine, they behave abnormally. Now here oxygen as atomic number is 8, we can write electronic configuration as, for oxygen it is helium 2s2 2p4, for sulfur it will be neon 3s2 3p4, for selenium it will be argon. Now as you people know, when argon, that is nearest gas core argon, is used, shell, 3D shell gets opened up and therefore after argon I will write 3D10 4S2 4P4. Then tellurium. For tellurium, after argon, krypton will be opened up, krypton. With krypton, 4D10, 5S2, 5P4. And for polonium, xenon is entered. If nearest gas core xenon is written, it is very clear that 4F shell gets opened up and therefore 4F14, 5D10, 6S2, 6P4. This is the electronic configuration of oxygen family. Same electronic configuration can be written for halogen family.
Same electronic configuration can be written for halogen family. Only the difference is, instead of 2P4, I will write here 2P5. And instead of 6P4, I will write here 6P5. Means the electronic configuration of all the members of period number 2nd, period number 3rd, period number 4th, period number 5th and period number 6th. Now from 2nd period to 6th period, this is the electronic configuration of all these members. And the most important thing is that here, when we write noble gas, the P shell gets fulfilled. The electronic configuration will be, for example, I will write for neon. For neon, it will be helium 2s2, 2p6. Whole P shell gets fulfilled when we write here neon. So, this is electronic configuration which you all people know, starting with when we have studied about structure of an atom. So all these things are familiar to you. The most important aspect of this 16th group and 17th group element is that inert pair effect. Inert pair effect concept we have already studied in group number 14, group number 15. Now we have to study it in group number 16. Now inert pair effect concept, here also for tellurium or for polonium. If we consider tellurium and polonium, for tellurium I will write 4d10 5s2. 5s2 must be written like this. 5p4. 5p4 must be written like this. 5p1, p2, p3, p4. It is 5p4. Now when I write 5p4, it is clear that the oxidation state of these members may be 6. Now, how the oxidation state may be 6? I will explain it. How the oxidation state will be 6? Here, the electronic configuration is 5s2, 5p4, and of course, it is 5d0. 5d0 means in D shell, there is no any electron for tellurium or even for selenium or sulfur. Of course, oxygen do not possess D shell. Therefore, for oxygen, it is not observed. Now, tellurium and next member, polonium, both of them, they will show such property. Now, here, the electron from, now, it is 5s2, it is 5p4 and it is 5d0. Now, concentrate here. During the time of chemical combination, electron from 5p may get jumped in MTD, electron from 5s may get jumped in 5d. Means this electron jumps here, this electron will jump here, and you can easily observe that there is presence of 1, 2, 3, 4, 5, 6. 6 unpaired electrons. So, as we know, sulfur, selenium can show plus 6 or can show 6 as their stable oxidation state. 6 as their stable oxidation state. But due to inert pair effect, आता inert pair effect हा तुम्हाला आठवतो है? इनर्ट पेअर इफेक्ट हा कन्सेप्ट तुम्हाला आठवतोय? इनर्ट पेअर इफेक्ट हा कन्सेप्ट तुम्हाला आठवतोय? इनर्ट पेअर इफेक्ट कशामुळे होतो? प्रेझेन्स ऑफ डी इलेक्ट्रॉन्स, प्रेझेन्स ऑफ एफ इलेक्ट्रॉन, बिकॉज ऑफ दीज इलेक्ट्रॉन्स अँड ड्यू टू पुअर शेडिंग
these pair of electrons shows a tendency to remain inert, and therefore members of group number 16, lower members, that is tellurium and polonium, they can show plus 2 or they can show 2 as their stable oxidation state. हे जस्ट मी तुम्हाला इंट्रोड्यूस करून ठेवलंय कारण आम्हाला माहिती आहे ह्या गोष्टी आम्ही लेसनच्या वेळेला म्हणजे पी ब्लॉकच्या वेळेला आम्ही ह्या गोष्टी आधीच्या पी ब्लॉक 11 पी ब्लॉकच्या वेळेला बघितलेल्या आहे. नाउ द नेक्स्ट पार्ट ऑफ दिस सेक्शन इज पिरियॉडिक ट्रेंड्स. आता पिरियॉडिक ट्रेंड्स म्हणजे काय बघायचे तर मला आधी मी ग्रुप नंबर 16 बद्दल सगळं बोलीन. आता पिरियॉडिक ट्रेंड मध्ये आपल्याला बघायचंय ऍटॉमिक and ionic radii. Atomic and ionic radii. Atah, these are group number 16 elements. Means these are non-metals. Therefore, their atomic radii is neutral. Neutral atom radius. But ionic radii, 100% it will be anionic radii. पण म्हणजे आता लक्षात घे ऑक्सिजन हा असेल ऑक्सिजन 2,6 आणि ऑक्सिजनचा अनायॉन असेल ऑक्सिजन 2,8. आपण नेहमीच म्हणतो की कॅटायॉनिक रेडियस इज ऑलवेज स्मॉलर दॅन न्यूट्रल अँड अनायॉनिक रेडियस इज ऑलवेज ग्रेटर दॅन न्यूट्रल. म्हणजे जर ह्यांच्यामध्ये कंपॅरिझन करायचे असेल ऍटॉमिक आणि आयॉनिक रेडिया त्यांची स्वतःचीच तर तुम्हाला कंपॅरिझन मध्ये काय म्हणता येईल ऑलवेज न्यूट्रल ऍटम इज स्मॉलर दॅन इट्स आयॉन ऍज द आयॉन इज अनायॉन. विषय कळला असेल ऍज द आयॉन इज अनायॉन. पण आम्हाला जर टॉप टू बॉटम विचार करायचा असेल तर आम्ही असं म्हणणार आहोत टॉप टू बॉटमला ग्रुप नंबर सेकंड पासून ionic and atomic radii goes on increasing. Common statement, size वाढेल. Reason काय? Number of shells goes on increasing. Nuclear charge though increases, effective nuclear charge decreases, size increases. त्यामुळे group number 16 ला हे statement, ग्रुप नंबर 17 ला ही स्टेटमेंट, ग्रुप नंबर 18 ला ही स्टेटमेंट की ऍटॉमिक अँड आयॉनिक रेडाय गोज ऑन इनक्रीजिंग. फक्त ग्रुप नंबर 18 ला आयॉनिक रेडाय हा शब्दच येणार नाही बिकॉज ग्रुप नंबर 18 नेव्हर शो टेंडन्सी टू फॉर्म आयॉन्स, नोबल गॅसेस आहेत ते, त्यामुळे तिथे काही तो शब्द येणार नाही. नाउ ऍटॉमिक अँड आयॉनिक रेडाय बद्दल तुम्हाला बोलायचं असेल तर आपल्याला असं सांगावं लागेल की ऑक्सिजन आणि सल्फर, फ्लोरीन आणि क्लोरीन यांच्या ऍटॉमिक रेडियस मध्ये ट्रिमेंडस बदल आहे. ऑक्सिजनची ऍटॉमिक रेडियस एकदम स्मॉल आहे ॲज कम्पेअर टू सल्फर आणि फ्लोरीनची ऍटॉमिक रेडियस एकदम स्मॉल आहे ॲज कम्पेअर टू क्लोरीन. नाउ यू नो ऑल रीझन बिहाइंड दिस. रिझन बिहाइंड दिस इज दॅट ऑक्सिजन अँड फ्लोरीन सेकंड रो एलिमेंट, इनवर्ड ऍबसेन्स ऑफ वॅकंट डी शेल, व्हेरी कॉम्पॅक्ट नेचर अँड बिकॉज ऑफ व्हिच देअर सायजेस आर स्मॉलर आफ्टर सल्फर टू लास्ट मेंबर, आफ्टर क्लोरीन टू लास्ट मेंबर द राईज इज ऍज पर अवर एक्सपेक्टेशन. देअरफॉर दिस इज अबाउट ऍटॉमिक अँड आयॉनिक रेडाय. आता ऍटॉमिक अँड आयॉनिक रेडाय नंतर सेकंड आपल्याला फॅक्टर घ्यायचा आहे तो म्हणजे इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी. हा आता आणखी एक तुला स्टेटमेंट सांगायचं राहिलं ऍटॉमिक आणि आयॉनिक रेडाय बद्दल. आपण दोन्ही गोष्टींचा विचार केला पाहिजे, कुठला? डाऊन द ग्रुप आणि अक्रॉस द पिरियड. डाऊन द ग्रुप काय प्रकरण असतं तर डाऊन द ग्रुप मी सांगितलं इन्क्रीज होते. अक्रॉस द पिरियड ऍटॉमिक रेडाय गोज ऑन डिक्रीजिंग अँड ऍटॉमिक रेडाय गोज ऑन डिक्रीजिंग फ्रॉम लेफ्ट टू राईट. रिझन तुम्हाला माहितीच आहे की
इफेक्टिव न्यूक्लियर चार्ज इंक्रीजेस स्क्रीनिंग इफेक्ट रिमेन्स सेम. मधलं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन सेमच राहतं, म्हणजे ऑक्सिजन असतो 2-6 आणि फ्लोरीन असतो 2-7. इथे प्रोटॉन्स असतात 8, इथे प्रोटॉन्स असतात 9. विषय समजून घे. 8 पॉझिटिव्ह चार्जेस दे पुल 8 इलेक्ट्रॉन्स, नो डाऊट, बट स्क्रीनिंग इफेक्ट इज शोन बाय दीज 2 इलेक्ट्रॉन्स. फॉर फ्लोरिन ऑल्सो 9 पॉझिटिव्ह चार्जेस, दे पुल 9 इलेक्ट्रॉन्स, बट स्क्रीनिंग इफेक्ट इज शोन बाय सेम नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स. म्हणजे स्क्रीनिंग इफेक्ट सेम राहतोय, म्हणजे पॉवरफुल येतो न्यूक्लिअर चार्ज, अँड दॅट्स वाय इनवर्ड पुल इनक्रीजेस. बट फॉर नोबल गॅस, फ्लोरिन नंतर येतो नियॉन, फॉर नोबल गॅस द ॲटॉमिक रेडियस इज बिगर ॲज कम्पेअर्ड टू फ्लोरिन. याचं रिझन आहे, वेन द 8th इलेक्ट्रॉन एंटर ड्यू टू क्राउडिंग द साईज इन्क्रीजेस स्लाइटली. हे एक रिझन येतं. आणि सेकंड रिझन येतं, फॉर आर्गॉन किंवा फॉर नोबल गॅसेस द रेडियस विच इज मेजर्ड इज वंडर वॉल्स रेडियस. आणि या सगळ्यामुळे आपल्याला ह्या साईज बद्दल गोष्टी कळलेल्या आहेत. आता नेक्स्ट सेक्शन येतो इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी. कॉमन थिंग आहे इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी बद्दल आपल्याला माहिती आहे. आपण ग्रुप नंबर 16 बद्दल बोलणार, ग्रुप नंबर 17 बद्दल बोलणार, ग्रुप नंबर 18 बद्दल बोलणारच नाही इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी साठी. फॉर ग्रुप नंबर 16, एज वी गो फ्रॉम ऑक्सिजन टू लास्ट मेंबर, सेल्युनियम, टेल्युरियम, पोलोनियम टू लास्ट मेंबर, इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी गोज ऑन डिक्रीजिंग. कॉमन स्टेटमेंट्स आहे, इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी इज अ टेंडन्सी ऑफ दॅट एलिमेंट टू पुल इलेक्ट्रॉन टुवर्ड्स इट सेल्फ व्हेन दे आर बॉन्डेड बाय अ कोव्हॅलंट बॉन्ड, दॅट इज कॉल्ड ॲज इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी. फ्रॉम ऑक्सिजन टू पोलोनियम इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी गोज ऑन डिक्रीजिंग. दॅट इंडिकेट्स मेटालिक कॅरेक्टर गोज ऑन इनक्रीजिंग. Tendency to lose electron goes on increasing, or tendency to pull electron towards itself goes on decreasing. नीट ऐकून घ्या, तीन तीनदा ह्या गोष्टी समजून घ्या. ऑक्सिजन टू पोलोनियम, नंतर इथे येतो फ्लोरिन आणि इथे येतो ॲसिटेटाइन. फ्लोरिन टू ॲसिटेटाइन जे आता मी सगळं बोलले तेच इथे आहे, टॉप टू बॉटम, डाऊन द ग्रुप. डाऊन द ग्रुप इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी गोज ऑन, डाऊन द ग्रुप इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी गोज ऑन डिक्रीजिंग. आता डाऊन द ग्रुप नंतर आपल्याला बोलायचं आहे अक्रॉस द पिरियड. अक्रॉस द पिरियड फ्रॉम ऑक्सिजन टू फ्लोरिन, ऑक्सिजनच्या अलीकडचा कोण होता, नायट्रोजन, हा ग्रुप नंबर 15 होता. तर अक्रॉस द पिरियड इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी गोज ऑन, across the period electronegativity goes on increasing. Fluorine is the most electronegative element in whole periodic table madhe fluorine ahe to most electronegative element ahe. So this is about electronegativity values. Halogen la noble gases la ka electronegativity values as nahi ahet, kiwa त्या निग्लिजिबल आहे, दे डोंट शो एनी टेंडन्सी टू पुल इलेक्ट्रॉन टुवर्ड्स देमसेल्फ. आता इलेक्ट्रॉनिगेटिव्हिटी नंतर आपल्याला नेक्स्ट सेक्शन बघायचा आहे, तो बघायचा आहे इलेक्ट्रॉन गेन, एन्थाल्पी व्हॅल्यू. इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी व्हॅल्यू. Electron gain enthalpy values are the values which gives us idea about stability of that atom after becoming ion or after becoming anion. Tar apan electron gain enthalpy mhanto. Shabdasha definition kashi, energy released when
a new electron is entered. Diteka. Energy released when a new electron is entered in an isolated gaseous atom. Energy released when a new electron is entered in an isolated gaseous atom. म्हणून आपण एस ब्लॉक एलिमेंटला आणि डी आणि एफ ब्लॉक एलिमेंटला इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी व्हॅल्यू ही कन्सेप्ट वापरलीच नाही बिकॉज दे आर मेटल्स दे डोंट शो एनी टेंडन्सी टू ऍक्सेप्ट इलेक्ट्रॉन. हे आपल्याला इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी व्हॅल्यू ही कन्सेप्ट आपण पी ब्लॉक एलिमेंटला सुरू करतो. तर आता इथे आहे ऑक्सिजन, इथे आहे फ्लोरीन. नियॉनला तर इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी व्हॅल्यू नाही. मी कंपॅरिझन साठी इथे तुम्हाला दाखवते नायट्रोजन. आता नायट्रोजन म्हणजे नायट्रोजन असं पकडू नका. नायट्रोजन म्हणजे ग्रुप नंबर 15, ग्रुप नंबर 17, सॉरी ग्रुप नंबर 16, ग्रुप नंबर 17 असं बघा. मीन्स जस्ट कॉन्सन्ट्रेट ऑन जनरल इलेक्ट्रॉनिक कन्फिग्युरेशन. नाउ नायट्रोजन ऍटॉमिक नंबर 7 मीन्स इलेक्ट्रॉनिक कन्फिग्युरेशन इज 1s2 2s2 2p3. मीन्स टू राइट नायट्रोजन इट विल बी लाइक दिस. फॉर ऑक्सिजन इट विल बी 2s2 एंड इट इज 2p4. फॉर फ्लोरीन इट विल बी 2s2 2p5. ही झाली त्यांची इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्युरेशन 2s2 2p4 2s2 2p5. नाउ दीज आर द इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्युरेशन ऑफ ग्रुप नंबर 15 16 अँड 17. हा पिरियड नंबर सेकंड आहे कारण इथे 2 लास्ट इलेक्ट्रॉन एंटर्ड इन सेकंड शेल आहे वगैरे. अदरवाइज जनरल NS2 NP3 NS2 NP4 असाही तुम्ही विचार केलात तरी चालेल. आता इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी व्हॅल्यू बद्दल बोलूया. तुमच्या लक्षात येईल की फ्लोरीन नीड्स इलेक्ट्रॉन वेरी बॅडली. फ्लोरीन नीड्स इलेक्ट्रॉन बिकॉज वेन फ्लोरीन ऍक्सेप्ट दॅट इलेक्ट्रॉन इट विल बिकम सेम लाईक नियॉन. अँड देअरफॉर अक्रॉस द पिरियड, कॉन्सन्ट्रेट हिअर, अक्रॉस द पिरियड फ्लोरीन शोज मॅक्सिमम टेंडन्सी टू गेन इलेक्ट्रॉन अँड टू रिलीज एनर्जी. Across the period, highest electron gain enthalpy value is that of fluorine. नीट ऐकायचं. फ्लोरीन इज समजा 200 किलो जूल पर मोल समजाय आहे. फॉर एक्झाम्पल एवढी एनर्जी जर फ्लोरीनने रिलीज केली द वर्ड रिलीज इंडिकेट्स निगेटिव्ह साईन. जेवढी जास्त निगेटिव्ह इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी व्हॅल्यू तेवढा तो आयॉन स्टेबल आफ्टर गेनिंग दॅट इलेक्ट्रॉन. सो फॉर फ्लोरीन इफ इट इज -200 देन फॉर ऑक्सिजन इट विल बी -150 अँड फॉर नायट्रोजन इट विल बी 100. मीन्स जस्ट आय एम टेकिंग यू गिविंग यू एक्झाम्पल्स मॅथमॅटिकली जस्ट. सो more negative electron gain enthalpy value indicates maximum stability to that particular ion. हे झालं across the period. down the group थोडेसे घोळ होतात हे लक्षात ठेवायचं. down the group काय होतं ते बघ. आता आपण ऑक्सिजनला बघितलं तर ऑक्सिजन नंतर येतो सल्फर, मग येतो सेलेनियम, मग येतो टेल्युरियम आणि मग येतो पोलोनियम. फ्लोरीन नंतर येतो क्लोरीन, मग येतो ब्रोमीन, मग येतो आयोडीन आणि मग येतो ऍसिटाइन. आता डाऊन द ग्रुप बघायचं झालं तर तुमच्या लक्षात येईल की इलेक्ट्रॉन ऍक्सेप्टन ऍक्सेप्टिंग ऍबिलिटी
म्हणजे एक दोन मिनिटांपूर्वी आपण त्याला इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी असं म्हटलं होतं. पण इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी इज डिफरंट दॅन इलेक्ट्रॉन गेन एन्थॅल्पी. इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी कोव्हॅलंट बॉन्ड मधल्या दोन ऍटम मधल्या टेंडन्सी वरती ठरते आणि इलेक्ट्रॉन गेन एन्थॅल्पी सेपरेट आयसोलेट ऍटम वरती ठरते. हा एक फॅक्टर. पण तरी इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी आणि इलेक्ट्रॉन गेन एन्थॅल्पी व्हॅल्यू मध्ये सेमच टाईपचे एलिमेंट्स लागतात, ते म्हणजे नॉन मेटल्स किंवा इलेक्ट्रोनिगेटिव्ह नॉन मेटल्स आपल्याला तिथे लागतात. आता तुम्ही लक्षात घ्या की ऑक्सिजन स्मॉलर साईज आहे, न्यूक्लिअर चार्ज कॉम्पॅक्ट साईज असल्यामुळे न्यूक्लियसचा बाहेरून इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट करण्याचा टेंडन्सी पॉवर चांगली असेल अँड देअरफॉर ऑक्सिजन ऍज पर आवर एक्सपेक्टेशन ऑक्सिजन मस्ट शो मोर टेंडन्सी टू गेन इलेक्ट्रॉन. ऑक्सिजननी पटकन इलेक्ट्रॉन घ्यावा असं आपल्याला वाटेल. आणि ऑक्सिजन पटकन इलेक्ट्रॉन घेतोच बिकॉज इट इज नॉन मेटल. पण जेवढं आपल्याला एक्सपेक्टेड आहे की ऑक्सिजन शोज मॅक्सिमम इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी व्हॅल्यू इन इट्स पीरियड सॉरी इन इट्स ग्रुप. होल ग्रुपमध्ये ऑक्सिजननी इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी व्हॅल्यू मॅक्सिमम निगेटिव्ह दाखवली पाहिजे असं आपल्याला जे वाटतं ते इथे घडत नाही. खूप महत्वाची गोष्ट आहे ही. त्याऐवजी इन्स्टेड ऑफ ऑक्सिजन पहिला नंबर लागतो सल्फरचा. सल्फर शोज मोर इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी व्हॅल्यू ऍज कम्पेअर टू ऑक्सिजन. इवन हिअर क्लोरीन शोज मोर इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी व्हॅल्यू ऍज कम्पेअर टू फ्लोरीन. आता याचं रिझन काय आहे? परत तेच. व्हेन ऑक्सिजन ट्राइज टू ऍक्सेप्ट इलेक्ट्रॉन, व्हेन ऑक्सिजन पुल्स इलेक्ट्रॉन ड्यू टू स्मॉलर साईज ड्यू टू कॉम्पॅक्ट नेचर द इनकमिंग इलेक्ट्रॉन फील्स स्लाइट रिपल्शन बिकॉज ऑफ कॉम्पॅक्ट साईज. तुम्ही कितीही कौतुक केलीत की नोबल गॅस कॉन्फिग्युरेशन होतं तरी पण ऑल दीज आर इलेक्ट्रॉन्स मीन्स ऑल दीज आर विथ सेम चार्जेस. ऍज दीज आर विथ सेम चार्जेस दे विल रिपेल इच अदर अँड ऍज दे रिपेल इच अदर ऍज दे रिपेल इच अदर दे विल रिलीज लेस एनर्जी. म्हणजे येणाऱ्याला रिपल्शन पण मिळेल पण तो येणारा म्हणेल अरे मी आलो की आपली ऑक्टेट कम्प्लीट होईल म्हणून हे लोक त्याला घेतील पण पण लगेच घेणार नाही. म्हणजे थोडस काय होईल लॉस अँड गेन ऑफ एनर्जी होईल अँड बिकॉज ऑफ व्हिच ऑक्सिजन पेक्षा सल्फरची इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी व्हॅल्यू जास्त आहे आणि फ्लोरीन पेक्षा क्लोरीनची इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी व्हॅल्यू जास्त आहे. विषय समजून घेतलाय. इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी व्हॅल्यू ही कधीही पॉझिटिव्ह नसते. इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी व्हॅल्यू पॉझिटिव्ह फक्त आणि फक्त नोबल गॅसेसची असते. पॉझिटिव्ह इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी व्हॅल्यूचा अर्थ होतो व्हेन दीज मेंबर्स ऍक्सेप्ट इलेक्ट्रॉन दे ऍब्सॉर्ब एनर्जी अँड बिकम्स अनस्टेबल. सो इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी व्हॅल्यूज पॉझिटिव्ह असतील, कुठेतरी पॉझिटिव्ह व्हॅल्यू दिल्या असतील तर तुम्ही निर्धोक सांगा की आयदर दीज आर मेटल्स ऑर दीज आर नोबल गॅसेस. पण इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी व्हॅल्यू कमी जास्त का होईना निगेटिव्ह असेल तर ते कोण आहेत? नॉन मेटल्स आहेत. दे आर नॉन मेटल्स. आता इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी व्हॅल्यू नंतर आपल्याला बघायची आहे लास्ट पिरियॉडिक ट्रेंड बघायचा आहे आपल्याला. लास्ट पिरियॉडिक ट्रेंड दॅट पिरियॉडिक ट्रेंड इज कॉल्ड ॲज आयोनायझेशन एन्थाल्पी व्हॅल्यू. आयोनायझेशन एन्थाल्पी व्हॅल्यू आपल्याला बघायची. तुम्हाला आठवत असेल डेफिनेशन सगळ्यांना. आयोनायझेशन एन्थाल्पी इज द एनर्जी रिक्वायर्ड टू रिमूव मोस्ट लूजली हेड आउटर मोस्ट इलेक्ट्रॉन फ्रॉम अन आयसोलेटेड गेशियस ऍटम.
इलेक्ट्रॉन काढून टाकायला जी एनर्जी सप्लाय करावी लागते ती एक मोल इलेक्ट्रॉन साठी, म्हणजे एक मोल ऍटमच्या इलेक्ट्रॉनला काढून टाकायला जी एनर्जी लागते दॅट एनर्जी इज कॉल्ड ऍज इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी व्हॅल्यू सॉरी दॅट इज कॉल्ड ऍज सॉरी सॉरी दॅट इज कॉल्ड ऍज आयोनायझेशन एन्थाल्पी व्हॅल्यू. आता ही जी तुमची आयोनायझेशन एन्थाल्पी व्हॅल्यू आहे ती तुम्ही बघता की मेटल्सची आयोनायझेशन एन्थाल्पी व्हॅल्यू कमी असते बिकॉज मेटल्स शोज टेंडन्सी टू लूज इलेक्ट्रॉन, त्यामुळे मेटल मधला इलेक्ट्रॉन काढून टाकणं सोपं आहे म्हणून कमी एनर्जी त्याला सप्लाय करावी लागेल. अँड नॉन मेटल्स ऑफकोर्स दे मस्ट सप्लाय मोर एनर्जी, दे मस्ट बी गिव्हन मोर एनर्जी टू लूज दॅट इलेक्ट्रॉन. म्हणून आपण स्टेटमेंट म्हणतो की आयोनायझेशन एन्थाल्पी व्हॅल्यूज गोज ऑन इन्क्रीजिंग फ्रॉम लेफ्ट टू राईट. हे आपलं कॉमन स्टेटमेंट आहे, आयोनायझेशन एन्थाल्पी व्हॅल्यूज गोज ऑन इन्क्रीजिंग फ्रॉम लेफ्ट टू राईट फॉर अ पर्टिक्युलर पिरियड. IE value is lowest for alkali metal and is highest for noble gas असं आपण म्हणतो. पण काही काही एक्सेप्शन्स आहेत जी की आपण लास्ट इयर पिरियॉडिक टेबल मध्ये बघितलेली आहेत. ती एक्सेप्शन्स अशी आहेत, त्यातलं हे एक एक्सेप्शन आहे बघा, नायट्रोजन आणि ऑक्सिजन. आता एक्सपेक्टेड काय आहे, तर नायट्रोजनची आयोनायझेशन एन्थाल्पी एक्सपेक्टेड, हा नायट्रोजनची आयोनायझेशन एन्थाल्पी लेस पाहिजे ऑक्सिजन पेक्षा, हे आमचं एक्सपेक्टेड आहे. आम्हाला असं असायला पाहिजे असं वाटतं नियमानुसार, बट प्रॅक्टिकली ऑक्सिजन शोज लेस आयोनायझेशन एन्थाल्पी व्हॅल्यू इट इज ऑब्झर्व. आता याचं रिझन तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला आठवत असेल की नायट्रोजन कडे आहे हाफ फेल्ड स्टॅबिलिटी ऑफ पी ऑर्बिटल पी इलेक्ट्रॉन्स, बट फॉर ऑक्सिजन द हाफ फेल्ड स्टॅबिलिटी विल बी अचीव्ड बाय लूजिंग हिस इलेक्ट्रॉन. मीन्स ऑक्सिजन नाउ विल हॅपी टू लूज दिस इलेक्ट्रॉन बिकॉज बाय लूजिंग दिस इलेक्ट्रॉन इट विल बिकम लाईक नायट्रोजन. That is, it will become half-filled stable. So, the word is most important. Word is most important. First ionization enthalpy of oxygen is less than first ionization enthalpy of nitrogen.